पेस्टिसाइड टॉक्झिसिटीज काय नाही असते, नाही. मार्केटिंग वगैरे, मोड ऑफ ॲक्शन्स काय असलेले, बायोमॅग्निफिकेशन, पोटेन्शियल, बायो एक्युमुलेशन, बायो कॉन्सन्ट्रेशन हे कन्सेप्ट झालेले आतापर्यंत, मेटल्स झालेले आहेत, त्यामध्ये काय डाऊट नाही. आता आज आपल्याला बघायचं आहे हम्म. कंट्रोल ऑफ टॉक्सिक इफेक्ट्स, बायो ट्रान्सफॉर्मेशन्स अँड एक्सक्रिशन्स, हे कन्सेप्ट शिकायचे. आणि मी एक पॉइंट मुद्दाम घेणार नाही, हा पोटेन्शिएशन आणि सिनर्जिझम. हा जे पॉइंट आहे का, तुम्ही सर्च करा, ह्याबद्दल थोडं गुगल करा, रिसर्च करा, ह्याबद्दल मला कन्सेप्ट सांगा तुम्ही, हे तुम्हाला होमवर्क असेल ह्या पॉइंटचे. ओके. तर आजचा लास्ट टॉपिक आहे कंट्रोल ऑफ टॉक्सिक इफेक्ट्स, ट्रान्सफॉर्मेशन्स अँड एक्सक्रिशन्स. तर काय आहे टॉक्सिक म्हणजे काय, मला सांगा बरं थोडं त्याबद्दल माहिती. Substance which are harmful for living organisms. ओके. अजून काय घेऊ शकतो ते एक्झाम्पल. ठीक आहे. तर हे जे फूड्स आहे आपल्या डेली लाईफ मधले फूड्स आहेत. ओके. तर हे फूड्स डेली खातो हे का नाही, फास्ट फूड्स आहेत, हे ऑइल्स आहेत, परत डाएट कोला म्हणतो आपण त्याला, परत चॉकलेट्स आहेत, पिझ्झा आहेत, बर्गर्स आहेत. तर ह्याचे इफेक्ट्स काय आहेत ह्याबद्दल पण एक थोडं डिस्कशन करूया. टॉक्सिक फूड्स आहे, परत ड्रिंक्स आहेत, परत ॲडिटिव्ह इफेक्ट्स आहेत. ठीक आहे. तर हे हे जे काय इफेक्ट्स आहेत हे तुम्हाला माहितच आहे. त्यामध्ये एमएसजी नावाचं प्रोटीन्स काय असेल प्रेझेंट असते. परत ॲस्पार्टेम्स आहेत, परत हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप्स हे पण आहे, हाय फ्रुक्टोजचं प्रमाणामध्ये आढळते त्यामध्ये. कॉर्न सिरप हे आपल्या बॉडीसाठी इफेक्टफुल्स आहेत. तर आवर टॉक्सिक वर्ड मेन म्हणलं तर कुठलं आहे, पिझ्झा, बर्गर, हे ह्यामध्ये कार्सिनोजेनिक आहे, ते आपल्या बॉडीला हार्मफुल करू शकतात. जसं की फॅक्टरीज आहेत, फॅक्टरीज मधनं हे धूर वगैरे बाहेर पडतात, त्यामधनं भरपूर प्रकारचे टॉक्सिन्स प्रोड्यूस होतात. परत आहे हे सीवेज वॉटर ट्रीटमेंट, म्हणजे जे काही सांडपाणी म्हणतो हे, ह्याच्यापासून सुद्धा टॉक्सिक्स आहेत प्रोड्यूस होतात. तर टॉक्सिक्स काय आहे, टॉक्झिकोलॉजी द मेटाबॉलिझम्स ऑफ द एन्व्हायरमेंटल केमिकल्स. तर कन्सेप्ट ह्यामध्ये इंट्रोडक्शन काय असेल, टॉक्झिकंट्स. टॉक्झिकंट्स म्हणजे काय, पॉइझन, एनी एजंट capable of producing a deleterious response in a biological systems is called as toxicants. So, foreign chemicals or xenobiotics. तर आपल्याला ह्यामध्ये आज झेनोबायोटिक्स बद्दल बरेच काही कन्सेप्ट शिकायचे आहेत. तर एअर आहे, एअर वी ब्रीथ, वॉटर वी ड्रिंक अँड फूड वी ईट. तर हे एक्झाम्पल सांगितलंय की समजा एअर जर तुम्ही ब्रिथिंग करताना जर का टॉक्सिक इफेक्ट झाला तर तुम्हाला ते प्रॉब्लेम द्यायला स्टार्ट करतील. किंवा वॉटर वॉटर ड्रिंकिंग तुम्ही जर का खराब पाणी पिलं तर तुमची इम्युनिटी खराब होऊन जाईल. किंवा फूड खातो तर जर का फूडमध्ये का नाही काय टॉक्सिक असेल तर ते पण सुद्धा हार्मफुल आहे. म्हणजे तिन्हीकडून साईड इफेक्ट्स आहेत त्याचे, एअर, वॉटर अँड फूड्स. ओके. जसे की मेन सिम्पटम्स ऑफ गोल्ड टॉक्झिसिटी लाईक सेंट्रल हेडेक प्रॉब्लेम होऊ शकतं. परत आईज, जॉईंट आईज, परत डार्कनिंग, आय सर्कल बरोबर ड्रायकनिंग होणार. परत लंग्स आहेत, न्युमोनायटिस, गॅस्ट्रिक ओमिटिंग्स, किडनी, परत गॅस्ट्रो इंटेस्टिनल ब्लिडिंगचा प्रॉब्लेम होऊ शकते. स्किनचं सांगितले तुम्हाला, डर्मेटिटिस, बायलरी ट्रॅक्ट, इम्पेअर्ड फ्लो, बोन मॅरोमध्ये डिक्रीज फंक्शन्स होऊ शकतात, ह्यामुळे डिक्रीजिंग होऊ शकतात. परत
ह्यामध्ये मेन कुठले कुठले आहेत एक्झाम्पल्स? एडीएमई. एडीएमई काय आहे? ऍब्सॉर्प्शन्स. ऍब्सॉर्प्शन झाल्यानंतर डिस्ट्रीब्युशन होणार. डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर त्याचं मेटाबॉलिझम होणार. मेटाबॉलिझम झाल्यानंतर एक्सक्रिशन होणार. तर हे काय? कंट्रोल ऑफ टॉक्सिक इफेक्ट्स बाय ट्रान्सफॉर्मेशन्स अँड द एक्सक्रिशन्स. तर मेन इफेक्ट मेन इफेक्ट एक्सपोजर टू केमिकल्स. बस स्किन मध्ये जाणार किंवा लंग्स मध्ये जाणार. लंग्स मध्ये गेल्यानंतर काय होणार? त्याचं ऍब्सॉर्प्शन होणार. ऍब्सॉर्प्शन झाल्यानंतर काय होणार? त्याचं ब्लड मध्ये एंटर करणार. ब्लड आहे, ब्लड मध्ये एंटर करणार. फ्री केमिकल अँड इट्स मेटाबोलाइट्स. मग जेव्हा ब्लड मध्ये एंटर झाल्यानंतर मग हे त्यानंतर पुढची प्रोसेस पहिल्या कुठं कुठं जाऊ शकते? हे साइट्स ऑफ इन्फेक्शन होऊ शकतात त्याचे. परत टिश्यू स्टोरेज डिपॉझिट होऊ शकतात. टिश्यूज मध्ये जाऊन ह्याचा इथपर्यंत येणार. परत ब्लड मध्ये जाणार. परत आहे बाय ट्रान्सफॉर्मेशन साइट्स. बाय ट्रान्सफॉर्मेशन झालं ह्याचं की ह्यानंतर ह्याचं कन्व्हर्जन कशामध्ये? मेटाबोलाइट्स मध्ये होणार. मेटाबोलाइट्स झाल्यानंतर ब्लड मध्ये येणार. परत ब्लड मधनं ही कंटिन्यू प्रोसेस राहणार. परत एक्सक्रेटरी साइट मध्ये किडनी मध्ये जाणार. किडनी मधनं स्किन मध्ये जाऊ शकतो किंवा लंग्स मध्ये जातो. मग ह्यानंतर जे का नाही एक्सक्रिशन होणार. ह्यानंतर एक्सक्रिशन झाल्यानंतर काय होणार की केमिकल अँड इट्स मेटाबोलाइट म्हणजे का नाही खराब आहे ते हे एक्सक्रिशन होणार. मग काय काय वेळेस इथनं किडनी मधनं जर नाही बाहेर पडलं तर हे काय करणार? किडनी काय करणार? स्किन मध्ये जाणार किंवा लंग्स मध्ये परत पाठवून देणार. हे ऍब्सॉर्प्शन प्रोसिजर आहे इन द बॉडी. ही तो पूर्ण बॉडी मधली प्रोसिजर आहे. केमिकलचं एक्सपोजर झालं. एक्सपोजर झाल्यानंतर ब्लड मध्ये येणार. ब्लड मधून आल्यानंतर मग जे का नाही मेटाबॉलिझम होणार. त्याचा मेटाबॉलिझम झाल्यानंतर मग हे काय होणार? एक्सक्रिशन्स होणार. तोपर्यंत आपली बॉडी त्याला एक्सपोज झालेली असते. त्यामुळे साईड इफेक्ट्स व्हायला स्टार्ट होणार त्याची. त्यामध्ये काय डाऊट कोणाला? काय डाऊट आहे यामध्ये? रिपीट करा. नाही सर. समजलं नाही का? हो. हो. समजलं नाही? हा. ओके. हो. बघा, एक्सपोजर ऑफ केमिकल्स. केमिकल्स एक्सपोजर झालं तर पहिल्यांदा कुठे इफेक्ट होणार? समजा एक एक्झाम्पल सांगू तुम्हाला. रेडिएशन्स असतील कुठल्या प्रकारचे? यूव्ही रेडिएशन्स. थर्मेटिकचे एक एक्झाम्पल घेऊया. यूव्ही रेडिएशन्स आहे. यूव्ही रेडिएशनला तुम्ही स्किन एक्सपोज केली की तुमची स्किन आहे एक्सपोज केली. एक्सपोज केल्यानंतर काय होणार? हे एक्सपोजर हार्मफुल झाली. हे हार्मफुल झाल्यानंतर हे डर्मेटायटिस होणार. डर्मेटायटिस झाल्यानंतर ऍप्शन्स कुठला असणार इथं? पहिल्यानंतर स्किनच्या नंतर कुठला असणार इथं? हे बॉडी मधला आपला तिथे हे झालेलं स्किन मध्ये इथं ब्लड असणार. ब्लड मध्ये इंटर होणार. हे ब्लड मध्ये इंटर होणार म्हणजे काय होणार? ही वरची जी प्रोसिजर असेल ह्याला हे जे का नाही ह्याला इन्फेक्ट करणार. इन्फेक्ट करून ब्लड मध्ये इंटर करते. ह्या प्रोसिजरला काय म्हणायचं? ऍब्सॉर्प्शन म्हणायचं. ऍब्सॉर्प्शन. ऍब्सॉर्ब होणार. ही स्किन काय करणार? ऍब्सॉर्ब करून घेणार. ऍब्सॉर्ब करून घेतल्यानंतर त्याची टॉक्सिक जी सबस्टन्स आहे ते आपल्या बॉडीमध्ये एंटर व्हायला स्टार्ट होणार. एंटर व्हायला स्टार्ट झाल्यानंतर मग ते काय करणार? टिश्यू मध्ये स्टोरेज होते. टिश्यू मध्ये जसं की टिश्यू सांगितलं टिश्यू मध्ये जातील किंवा साइट्स ऑफ द ऍक्शन साठी जाणार. पण त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होणार. ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर मग त्याचं मेटाबॉलिझम होणार. मेटाबॉलिझम झाल्यानंतर परत ब्लड मध्ये येणार. परत हे प्रोसिजर हे मेटाबॉलाइट नाही झालं परत काय करणार? बाय ट्रान्सफॉर्मेशन हे कंटिन्यू प्रोसेस राहणार ह्यामध्ये. परत ह्यानंतर जे का नाही एक्सरेटरी साइट्स. मग एक्सरेटरी साइट्स म्हणजे समजा इथले जे झालेले आहेत केमिकल्स मग हे काय होणार? किडनीकडे टाकून देणार. किडनीकडे गेल्यानंतर मग किडनीने समजा ते इन्कार केला की बाबा मला ह्याला नाही जिरू शकत. ते काय करणार? मग ते परत किडनी एक्सक्रीट आउट करणार. बाहेर फेकून देणार किंवा एकदा एक्सक्रिशन होणार किंवा परत मग स्किन मध्ये टाकून देणार. स्किन मध्ये टाकून देणार किंवा लंग्स मध्ये. मग हे काय होणार? आपल्या बॉडीमध्ये कंटिन्युअली टॉक्सिक प्रोड्यूस होत राहणार. हे एक्सक्रिशन जे आहे केमिकल अँड
ह्याचं मेटाबॉलिझम करणार ह्यामध्ये. ओके. स्किन आहे तुमची, ऍब्सॉर्प्शन झाले, ऍब्सॉर्प्शन झाल्यानंतर ब्लड मध्ये आले, ब्लड मधनं मेटाबॉलिझम झालं, मेटाबॉलिझम झाल्यानंतर एक्सक्रीशन झालं, एक्सक्रीशन झाल्यानंतर एक्सिट आउट केलं. ओके. ओके, समजलं? ठीक आहे. फोर्थ एडिशन मला इकडे बघा तुमचं फ्रेंड आवाज येते सर्वांना? हीच कॉपी हो सर येते. समजलं? म्हणजे तुमचं हा सर. ऍब्सॉर्प्शन प्रोसेस आहे. पहिल्यांदा एक नॉर्मल लक्षात घ्यायचं, स्किनचं घेऊ शकतो आपण मेनली. जसं की फंगस इन्फेक्शन असेल, फंगस इन्फेक्शन झाल्यानंतर स्किनला डॅमेज करणार, वरच्या आपल्या स्किनला डॅमेज झाल्यानंतर, स्किनला डॅमेज झाल्यानंतर मग ते काय करणार, ब्लड मध्ये जाणार, ब्लड मधलं टिश्यू मध्ये जाणार, मग त्याचे एक्सक्रिशन्स होणार, लंग्स कट जातील किंवा मेटाबॉलिझम होणार. मेटाबॉलिझम नाही झालं परत मेटाबॉलिझम करणार, कंटिन्यू प्रोसेस केल्यानंतर समजा नाही झालं, मग ते काय करणार, आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिक प्रोड्यूस करायला स्टार्ट होणार. मग ते तुम्हाला इन्फेक्शन स्टार्ट झालेलं दिसणार त्यामध्ये. ओके. त्याच्याबद्दल डिटेल मध्ये बघूया. जसे की डिपोजिशन ऑफ जेनोबायोटिक्स. डिपोजिशन ऑफ जेनोबायोटिक्स मध्ये काय आहे, किंवा समजा इंजेक्शन्स असते, इनहालेशन्स असेल किंवा इंट्राव्हेनस असेल किंवा इंटर पेरिटोनियल असेल. मग समजा ऍब्सॉर्प्शनचं आपण एक्झाम्पल घेतलं की डर्मल आहे, डर्मल झाल्यानंतर बॉडी ब्लड किंवा लिम्फ मध्ये गेलं, ब्लड मधनं काय होणार, ह्याचं किडनी मध्ये जाणार, किडनी मध्ये जाऊन ब्लॅडर मध्ये जाणार, ब्लॅडर मध्ये जाऊन युरिन होणार, युरिनेशन होणार यामध्ये. परत सेम प्रोसिजर आहे लंग, लंग मध्ये येणार, लंग मधनं परत अल्वेओला आहे, अल्वेओला नंतर एक्सपायर्ड एअर मध्ये जाणार. परत सेम प्रोसिजर आहे की एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड्स डिस्ट्रीब्युशन होणार. समजा हे जर का नाही व्यवस्थित सिक्रेट आउट झाला आहे, म्हणजे सिक्रेटरी स्ट्रक्चर्स मध्ये सिक्रेशन जर नाही झालं, तर मग हे काय करणार, फॅट मध्ये ढकलून जाणार. मग हे फॅट मध्ये स्टोरेज डिपोजिशन होणार. किंवा मग डिस्ट्रीब्युशन मध्ये काय होणार की बॉडी ऑर्गन जे आहे की सॉफ्ट टिश्यूज किंवा बोन्स त्यामध्ये त्याचं कन्व्हर्जन होणार. ओके. परत आहे की इंजेक्शन गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक्ट मध्ये, लिव्हर मध्ये जाईल, लिव्हर मधनं बाईल मध्ये जाईल, बाईल मधनं जाऊन फिसिस मध्ये कन्व्हर्जन होईल. परत सेम प्रोसेस आहे इनहालेशन. इनहालेशन आपण श्वास घेणार, लंग मध्ये जाणार, लंग मधनं काय होणार, ब्लड मध्ये येणार, ब्लड मधनं मग परत हे प्रोसिजर कंटिन्यू होणार. लिव्हर मध्ये जाईल, बाईल मध्ये जाईल, फिसिस मध्ये जाईल, किंवा किडनी मध्ये जाईल, ब्लड मध्ये जाईल, युरिनेशन होईल किंवा एक्सपायर्ड. हे प्रोसिजर सांगितले. ह्यामध्ये फक्त लक्षात ठेवायचं की ऍब्सॉर्प्शन्स काय असेल, डिस्ट्रीब्युशन्स काय असेल आणि एक्सक्रिशन्स काय असेल, हे ह्यामध्ये लक्षात ठेवायचं की हे कंटिन्यू प्रोसेस होणार. समजा ह्याने ऍब्सॉर्प्शन प्रोसेस मध्ये ह्याने ह्यामध्ये जर नाही गेलं, ठीक आहे, ह्यामध्ये नाही गेलं तर मग हे काय करणार, स्टॉप होणार, तर हे किडनीकडे पाठवणार. किडनीने पण ऍक्सेप्ट नाही केलं, किडनीने ऍक्सेप्ट नाही केलं, तर मग हे काय करेल, एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड मध्ये पाठवणार. एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड मध्ये जर नाही ऍक्सेप्ट केलं, मग तर लिव्हर मध्ये जाईल. मग लिव्हर मध्ये नाही गेलं तर मग हे ब्लड मध्ये राहील, ब्लड मध्ये राहून हे टॉक्सिक प्रोड्युशन व्हायला स्टार्ट करेल. These are the example of depositions of xenobiotics. Okay. यामध्ये काय अडचण कोणाला? नाही सर. एक लक्षात ठेवायचं की प्रोसिजर मध्ये ऍब्सॉर्प्शन काय होणार, हे कंटिन्यू, ही जी सायकल जी आहे ही कंटिन्यू सायकल आहे तुमची बॉडी मधली सध्याची. तर ऍब्सॉर्प्शन काय असतील, डिस्ट्रीब्युशन काय असेल आणि एक्सक्रिशन. डिस्ट्रीब्युशन मध्ये काय होणार की मेटाबॉलिझम होणार, आणि एक्सक्रिशन म्हणजे जे बॉडी मधले जे हार्मफुल प्रोडक्ट आहे बाहेर आउट फेकून देणे, त्याला म्हणायचे एक्सक्रिशन्स. ओके. तर ऍब्सॉर्प्शन आणि मेटाबॉलिझम्स हे होणं तुमच्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही जे खाल्लेलं अन्न जे आहे ते जर तुम्हाला व्यवस्थित डायजेशन जर नाही झालं, तर पुढचं काय होणार, ते टॉक्सिक
बॉडीमध्ये प्रोड्यूस करायला स्टार्ट करणार. मग जसं की डायरेक्ट ब्लड मध्ये येणार, ब्लड मध्ये एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड मध्ये जाणार, फ्लुइड मध्ये जाऊन डायरेक्ट फॅट मध्ये जाणार, किंवा बॉडी ऑर्गन्स मध्ये स्टॉप टिश्यू मध्ये जातील किंवा बोन मध्ये जातील. जसं की एक्झाम्पल म्हणू शकतो आपण ह्यामध्ये वेट वाढणे समजा तुमचं डायजेशन प्रॉपर नसलं तर काय करणार, आपण खाल्लं की डायरेक्ट काय होणार, स्टमक मध्ये डायरेक्ट त्याच्यामध्ये एक्स्ट्रा फूड मध्ये जाणार, फॅट मध्ये डिपॉझिशन होणार यामध्ये. ओके. यामध्ये काय डाऊट? आवाज येते सर्वांना? काय म्हणताय सर? आवाज येते म्हणलं सर्वांना? समजलं? यामध्ये काय डाऊट आहे? हो हो येतोय सर. नाही आहे सर, डाऊट नाही. ओके. परत एडीएमए हे वर्ड लक्षात ठेवा. एडीएमए ऍब्सॉर्प्शन्स असलेले, परत डिपोजिशन असेल किंवा मेटाबॉलिझम असेल किंवा एक्सक्रिशन असेल, हे तुम्ही एक वर्ड लक्षात ठेवला तर तुमचं कंट्रोल ऑफ टॉक्सिकचं लक्षात येऊन जाईल. जसं की ऍब्सॉर्प्शन्स आहे, ability of a chemical enter the blood is an equilibrium with the tissues. Example, ह्यामध्ये घेऊ शकतो, rate the following processes in order of fastest to slowest. एक्झाम्पल आहे oral, intravenous, inhalations and dermal exposures. ह्याचे काय, रेट ऑफ द फॉलोइंग प्रोसेस इन ऑर्डर ऑफ फास्टेस्ट टू स्लोएस्ट. आता तुम्ही खाताना काय होणार, तुम्ही फास्ट मध्ये खाणार प्रोसिजर, आणि त्याचं प्रोसिजर काय होणार, स्लो होणार. परत त्याची प्रोसेस ऑरल मध्ये केल्यानंतर इंट्राव्हेनस, इनहलेशन, हे टोटल प्रोसिजर स्लो मध्ये स्टार्ट होणार. दिस आर द ऍब्सॉर्प्शन्स, ability of a chemical to enter the blood is an equilibrium with the tissues. तर ह्यासाठी एक व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ शेअर करतो मी. व्हिडिओ मध्ये काय प्रॉब्लेम असला तर सांगा. प्रेझेंट झाली स्क्रीन? हो सर, झाली. Today's topic is about detoxification and आवाज biotransformation येते का of सांगितले? xenobiotics. What is xenobiotics? What is that detoxification and biotransformation? In detail, we will look. So these all have so much significance in our body. So first, biotransformation is the process in which a substance is changed from one chemical to another by a chemical reaction within the body. It is simply one type of chemical reaction to convert one molecule into another type of molecule. So for some example, some drugs, it is not exactly that absorbed drug, but it is converted or biotransfer into another metabolite, and that has a therapeutic action. So example, that is phenoxybenzamine, a drug which is given to relieve hypertension. So this drug is biotransferred into an active agent, and that is helping to relieve the hypertension. So biotransformation serves as a defense mechanism of body also. Basically, it is converting mostly toxic substance into a less harmful substance, so that can be excreted from the body. Further, biotransformation generate more polar metabolites, so that can be excreted easily from the body. So that is about the biotransformation, means conversion of one substance into another type of metabolites. So basically in this biotransformation, levers plays important reaction. The process whereby the toxic or noxious substance is converted into the less harmful and more water soluble, that is known as a detoxification process. So biotransformation, in this biotransformation, is if toxic molecule is converted into the non-toxic or less harmful, then that process is called a detoxification. So, mostly lipophilic toxicants or molecules are difficult to eliminate and accumulated to hazardous or dangerous level inside the body, and that is more dangerous or creating adverse effect inside the body. So basically detoxification means converting toxic molecule into the non-toxic or less harmful substance. Further, what is xenobiotics? That word xenos, that is coming from the Greek word. Xenos means strange. So xenobiotics are compound which may be accidentally ingested
or taken as a drug or compound produced in the body by bacterial metabolism. So any strange molecule which is generated or taken by mistake or some for particular purpose it is taken, or it may be generated by bacterial metabolism, that all are considered as a genobiotics. So biotransformation is not exactly detoxification. Sometimes what happens, the metabolite are converted into the more toxic than the original parent substance. So it is not, you have to believe biotransformation means it is always beneficial or advantageous, but sometimes this biotransformation will lead to the more toxic molecule formation, and this is known as a bioactivation or toxification of the molecule. One example is that biotransformation of vinyl chloride, that is converted into the vinyl chloride epoxide, which covalently binds to the DNA and RNA, a step leading to the cancer formation of the liver. So that sometime biotransformation, it will lead to the bioactivation or toxication, and that can be very dangerous for our body. Further, in relation to this biotransformation, the compound that need to be detoxified, that you have to remember simple, which are accidentally ingested, which is not purposefully taken, like preservative, which are sometimes present over the foods and particular vegetables and fruits, food additive and adulterants that need to be detoxified. Further, sometimes drugs taken for the therapeutic purpose, but up to therapeutic purpose it is very advantageous or beneficial, but further it need to be detoxified inside the body. It is mostly occurring in the liver. Compound produced in the body which are to be eliminated, that also you have to remember particular two example, bilirubin and steroid. So bilirubin is an end product or generally end product of a hemoglobin metabolism. So from the hemoglobin, lastly that bilirubin which is generated. This bilirubin is toxic particular to the newborn. It may cause irreversible brain injury because blood-brain barrier is not properly developed. Biotransformation of lipophilic bilirubin, which is water insoluble, which is converted into the water soluble inside the liver. So production of this water soluble bilirubin is needed to make it excreted through liver to the gallbladder and gallbladder to the finally intestine, which helpful to excrete that bile from our body. So that is important compound which is generated in our body but need to be detoxified and excreted from the body. Some compound which are produced by the bacterial metabolism, like amines produced from the amino acid, like histidine is producing histamine, lysine is making cadaverine, ornithine to the putrescine formation, tyrosine to the tyramine, and tryptophan to the tryptamine. So these all are the biological amine formation, but they are sometimes produced by the bacteria in the intestine also, and that all need to be detoxified. So the transformation of specific strange molecule can be either beneficial or harmful. So it is not a particular detoxification for each and every reaction. Sometimes this biotransformation will be advantageous, or that is detoxification like activity, or sometimes bioactivation will be there. So that is very harmful, and perhaps both depends on the dose and depending on the molecule. Further, a one example is acetaminophen, a commonly used drug to reduce pain and fever. It normally undergo rapid biotransformation elimination in the urine and feces, but hence no toxicity is observed. But at high doses, enzyme of this biotransformation of this acetaminophen will be saturated. When it is saturated, this excess acetaminophen undergo additional biosynthetic pathway. So these produce a metabolite which is toxic to the liver. So that toxicity of that metabolites or that particular drug will be occur if it is taken in a high dose. So dose should be taken care, particularly for the children. When it is excessive or toxic to the liver, it is treated with the N-acetylcysteine, but you have to take care that the drug is also one type of the genobiotics. So dose of the drug should be taken care, or otherwise it can lead to the toxic effect. Most important enzyme for this all biotransformation is cytochrome P450, which is present in the liver. And a video over that cytochrome P450 we will look later on. But at present, you have to remember about what is biotransformation, what is genobiotics, and what is detoxification. So that's all about
ओके, ही काय कन्सेप्ट होती त्याबद्दल? आवाज येते सर्वांना? हो सर येते. हो सर येतोय. The absorption is the ability of a chemical to enter the blood. Blood is an equilibrium with the tissues. Rate the following processes in order: fastest to slowest, like oral, intravenous, and inhalations, and dermal exposures. In ingestion or oral, most antibiotics move through the lining of the gastrointestinal tract, like diffusions or carrier mediated transport. Okay, and the factors affecting GI, uh, disintegrations of dosage from and dissolutions of the particles, chemical stability of a chemical in gastric and intestinal juices and the enzymes, rate of a gastric emptyings, motility and mixing in GI tract, presence and type of foods. Factors affecting GI synthesis. In the inhalations for gases, vapors, and volatile liquids, aerosols, and particles. In general, large surface area, thin barrier, flow, blood thin barrier, high blood flow, rapid absorptions. In blood air partitions coefficients influence of respiratory rate and blood flow. एक्झाम्पल सांगितले जसे की इन एअरवे एनाटॉमी हे आपलं ब्रॉन्कियल ट्री आहे, ठीक आहे, आणि ब्लड फ्रॉम द पुल्मोनरी आर्टरी हे ऑक्सिजनेटेड, हे तुमची पुल्मोनरी आहे आणि ॲल्व्हिओलस आहे, ही एअरमधनं ह्यामध्ये येते. तर डिफ्युजन डिस्टन्स 20 मिलीमीटर and total exchange gas exchange area 18 m squares. हे याबद्दल एक्झाम्पल सांगितलेलं आहे एअरवे एनाटॉमीचे. And the absorption area in the respiratory systems, nasopharynx 5 to 13 micrometers, trachea, bronchia, bronchoids 1 to 5 micrometers, alveolar regions 1 to micrometers. In the dermal, must cross several cells layers, stratums, corneum, epidermis, and dermis to reach blood vessels. Uh, and factors important here: lipid solubility, hydration of a skin, and size. Soul of feet or scrotums. जसे की एक्झाम्पल सांगितलं स्किनचे डर्मल आहे, डर्मल मध्ये इंटर करता त्याला एवढे लेअर क्रॉस करावे लागते, एवढे लेअर क्रॉस केल्यानंतर मग हे ब्लड मध्ये इंटर होणार. स्ट्रॅटम, कॉर्नियम, एपिडर्मिस, डर्मिस. मग हे ह्यामध्ये जाऊन तुमच्या स्किनला प्रॉब्लेम द्यायला स्टार्ट करते आणि बाकीचे प्रोसेसिंग व्हायला स्टार्ट करते. इंट्राव्हेनस मध्ये इंट्रा पेरिटोनियल लार्ज सरफेस एरिया व्हेस्क्युलाराइज फर्स्ट पास इफेक्ट्स and intramuscular subcutaneous intradermal absorption through endothelial pores into the circulations, blood flow is most important, and other factors. हे जे एक्झाम्पल दिलं ह्याचं डिस्कशन आपण वरती चार्ट मध्ये डिस्कशन केलेलं आहे टोटल मध्ये, कशाचं काय रोल आहे, कशाचं काय रोल आहे. तर हे एक्झाम्पल सांगितलं, इंजेक्शनचा इंटेस्टिनल सांगितलंय तुम्हाला, इनहालेशन्स, इंट्राव्हेनस, ऍब्सॉर्प्शन्स. मग हे ह्याचे एक्झाम्पल जे आहेत इथं डिस्कशन केलेले आहेत, ठीक आहे. परत एडीएमई मध्ये हा डिस्ट्रीब्युशन, the process in which chemical agent translocates through the body, like blood carries the agent to and from its site of action, storage depots, organs of transformation, and the organs eliminations. The distribution ची प्रोसेस आहे, the process which chemical agent translocate and throughout the body. म्हणजे ब्लड कॅरियर्स मग ब्लड डिस्ट्रीब्युशन करायचं काम ह्यामध्ये आहे. ओके, the blood carriers blood carries the agent to the
and from its sites of action, storage, depots, organs of transformations, and the organs eliminations. And the rate of distributions rapid depending upon blood flow depending आहे blood flow there for characteristics of toxicants like affinity for the tissues and the partition coefficients. Distributions may change over time. Distribution जे आहे blood flow वर सुद्धा डिपेंड आहे तुम्ही सांगितलं परत storage and binding sites. Storage in adipose tissues where lipophilic compounds DDT will store in the fat. Rapid mobilizations of the fat starvations can rapidly increase the blood concentrations. Storage in blood, in bone, chemical analogs to calcium, fluoride, lead, protonium, and binding to plasma proteins can displace endogenous compounds only P is available adverse effect and excretions. एक्झाम्पल आहे स्टोरेज अँड बाइंडिंग साइट मध्ये ऍडिपोज टिश्यूचं एक्झाम्पल सांगितलं आहे स्टोरेज इन बोन्स सांगितलेलं आहे आणि बाइंडिंग ऑफ प्लाझ्मा प्रोटीन्सचं सांगितलेलं आहे इथे एक्झाम्पल्स मध्ये पण मेन एक्झाम्पल आहे आपलं मेटाबॉलिझम्स also called as a biotransformations, the process by which the administered chemical parent compounds are modified by the organisms by enzymatic reactions. Like bioactivation, biotransformations can result in the formation of the reactive metabolites. Okay. In first objectives, make a chemical agents more water soluble and easier to excrete. Okay, make chemical agents more water soluble and easier to excrete. Decrease lipid solubility, decrease amount at target. Increase ionizations, increase excretion rate, decrease toxicity. Okay, these are the first objectives in the metabolism. It occurs in liver and some extent to kidney, skin, placenta, and other organs. Okay, can have several consequences. Microsomal enzymatic system (MES), a hepatic enzyme that is inducible and performs a role in biotransformations. Hepatic transformations mechanisms can maladaptives like toxify rather than the detoxify. Like cigarette smoke is a carcinogen. EMS evolved not defined against the foreign chemicals but rather to metabolize endogenous substances like inhibitors. सिगरेट स्मोकिंगच्या स्मोकिंग बद्दल सांगितलेलंच आहे तुम्हाला की हे काय की हेपॅटिक बायोट्रान्सफॉर्मेशन मेकॅनिझम्स कॅन बी मॅल ॲडॅप्टिव्स टॉक्सिफाय रादर दॅन द टॉक्सिफाय तर कार सिगरेट स्मोकिंग सांगितलेलं आहे की जर सिगरेट स्मोकर जे का त्याचं धूर जे आहे धुराचा आपण वास घेतला की आपल्या बॉडीमध्ये जाऊन आपल्यामधले जीन्स किंवा इन्फेक्ट करून हे तुम्हाला कार्सिनोजन प्रोव्हाइड करतात परत आहे एक्सक्रिशन्स प्रोसिजर एक्सक्रिशन्स टॉक्सिकन्स आर एलिमिनेटेड फ्रॉम द बॉडी बाय सेव्हरल रूट्स example filtered through renal corpuscles secreted across the tubular epithelium in order to appear in urines glomerular filtrations, bulk flow process so that low molecular weight substance in the plasma undergo filtrations. There is a filtrations of the foreign chemicals except those bound to plasma proteins or RBCs. Arteries आहे ते afferent arterioli, arterioli
बहुमन स्पेस आहे, ट्युब्युल्स आहे, ग्लोम्युलर कॅपिलरी आहे, इफ्रंट आर्टिक्युलर आहे, परत पेरिट्युब्युलर कॅपिलरी आहे आणि हे वेन आहे. हे ह्याच एक्झाम्पल आहे एक्सक्रिशन्स मध्ये, जे तुमचे डिटॉक्सिफिकेशन जे झालेलं आहे हे बॉडी मधनं एक्सक्रीट आउट केले जातात. ठीक आहे. इन द urinary excretion, water soluble products are filtered out of the blood by the kidney and excreted into the urine. In the exhalations, volatile compounds are exhaled by the breathings. In the biliary excretions, where fecal excretions, compound can be extracted by the liver and excreted into the bile. The bile drains into the small intestine and is eliminated in the feces, like milk, sweat, and saliva. These are the example, and the effects is as shown. म्युटेशन झालेले हे नॉर्मल आहे. हे नॉर्मल ज्यावेळी स्किनला इफेक्ट झाले हे अशा प्रकारचे स्किन दिसायला लागले. ओके, काय डाऊट आहे आतापर्यंत? नाहीये सर. काही डाऊट असले तर विचारा. आपल्या बॉडीमध्ये टॉक्झिन कसं प्रोड्यूस होते आणि त्याला कंट्रोल कसं करायचं याबद्दलच डिस्कशन झालेलं आहे. काय डाऊट आहे यामध्ये कोणाला? हम्म. नाही सर. ओके, तर मग आपला आजचा चॅप्टर संपतोय तो. तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी, गुगल करा, रिसर्च करा आणि मला त्याबद्दल माहिती सांगा. तुम्हाला प्रेझेंट होते. तर पोटेन्शिएशन आणि सिनर्जिझम ह्याबद्दल तुम्ही गुगल करा, रिसर्च करा आणि ह्याबद्दल मला माहिती सांगा काय आहे ते. हे तुम्हाला वर्क फ्रॉम होमचा आहे आणि अभ्यास करा त्याबद्दल. ओके सर. काही डाऊट असले तर विचारा अजून. ठीक आहे, पीडीएफ फाईल पाठवतो तुम्हाला ग्रुपला. आणि नोट डाऊन वगैरे व्यवस्थित करा लेक्चरच्या टाइमिंग मध्ये, किंवा काही इम्पॉर्टंट पॉइंट्स वगैरे सांगत राहील मी त्यामध्ये डिस्कशन मध्ये.